मी आता पोहोचलो कर्नाळा किल्ल्यामध्ये आणि हो बघू शकता हा काय कर्नाळा किल्ल्याचा टॉप। नमस्कार मित्रांनो, मी प्रणय आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते प्रणय व्लॉग्सच्या यूट्यूब चॅनलवरती। सो मित्रांनो, अजून एक नवीन दिवस नवीन प्रवास ही सिरीज चालू केलेली आहे। सफर महाराष्ट्राच्या गड किल्ल्यांची, एक दिवस सह्याद्रीच्या सहवासात या विशेष भागात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। या भागातला आपला दुसरा एपिसोड आहे आणि आज आम्ही चाललेलो आहे आमच्याच अजून एक जवळच किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती चाललो। इथून 13 किलोमीटर आहे तो किल्ला, म्हणजे कर्नाळा किल्ला। आता आम्ही निघालो घरातून, हा आहे आमच्या गावावरचा रस्ता। रस्त्याचं काम चालू आहे, खूप भारी बनवलेला रस्ता, कॉन्क्रीटचा आहे पूर्ण। मध्ये मध्ये अजून काम व्हायचं बाकी आहे म्हणून खड्डे पडलेले आहेत। मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहेत पलसो फाट्यावरती। इथून आता फक्त 7 ते 8 किलोमीटर आहे कर्नाळा किल्ला। आणि आता इथून थोडा आम्ही एक नाश्ता वगैरे घेतोय। आम्ही नाश्ता वगैरे घेतलेला आहे आणि आता आम्ही इथनं निघत आहोत, तो जाऊयात आपण। मित्रांनो, आम्हाला घरातून निघून 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहेत शिवटोण या गावाजवळ। इथूनच थोडं दूर अंतरावरती राहिलेलं आहे कर्नाळा किल्ला। कर्नाळा किल्ला आहे, ते समोर तुम्ही समोर जी डोंगर दिसते तुम्हाला, ती आहे कर्नाळा किल्ला। पाऊस आलेला आहे, रिमझिम रिमझिम, आणि कसलं भारी वातावरण झालेलं आहे, पूर्ण धुका पसरलेला आहे त्या डोंगरावरती, तुम्हाला जर दिसत असेल तर। आता आम्ही पोहोचलो कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी आणि खूप साऱ्या गाड्या आलेल्या आहेत आणि खूप सारी गर्दी आहे। आता आम्ही जातो, इथे तिकीट काउंटर आहे, तिकीट काउंटरवरती तिकीट जाऊन काढतो पहिले, ना मग आपण रस्त्यात भेटू। आता आम्ही तिकीट घेऊन आतमध्ये प्रवेश केलेला आहे। आता ह्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे आणि आता आम्ही ज्या रस्त्यातून आलो तो हा रस्ता, इथे तुम्ही तिकीट घेऊन आतमध्ये नेऊ शकता। शकता तुम्ही, इथे एक मोर आहे पिंजऱ्यात, दाखवतो मी जवळची, जाली लावल्यामुळे तर दिसत नाही। थोडं चालून तुम्ही वरती आलो, तुम्ही बघू शकता इथे कॅन्टीन आहे, इथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता कॅन्टीनवरती येऊन। रस्ता कसला भारी आहे, एकदम पूर्ण हिरवगार झालेलं आहे, पाऊस पडून गेला आता जस्ट, वरती असं सरळ चढायला आहे। मी थोडा ब्रेक घेतला होता, थोडा 2 मिनटं बसलो होतो आणि आता पुन्हा एकदा आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे। जंगल भन्नाट असं जंगल आहे आणि त्या जंगलात आम्ही चाललेलो आहोत। खूप मजा येते जंगलात, तिकडून तसं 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 इकडून असे चालत आलो। पावसामुळे खूप रस्ता ओला झालेला आहे, त्याच्यामुळे खूप चिखल झालेला आहे, चढायला खूप कठीण होतोय, पाय स्लिप मारतात, त्याच्यामुळे चढायला खूप त्रास होतोय। आम्ही कठीण चढाई करून चिखलातून वरती फायनली पोहोचलो आहेत आणि माझ्या बघा समोर रस्ता कसा भारी आहे।
आता आम्ही पोहोचलो डोंगर माथ्यावरती आणि थोड्याच दूर अंतरावर राहिलेले कर्नाल्याचा टॉप आणि इथून आम्ही जाणार कर्नाल टॉपवरती. तुम्ही बघू शकता हा धुका पडलेला, धुक्याच्या आतमध्ये हा टॉप दिसत नाही. इथून कसलं भारी व्ह्यू दिसतो तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता पूर्ण फॉग पसरलेलं आहे, एकदम भारी वाटतं वरून. तुम्हाला मी टाइम लॅप्समध्ये दाखवतो ते तुम्ही बघू शकता कसलं भारी दिसतंय. इथून जर तुम्हाला तो सफेद दिसत असेल तो मुंबई गोवा हायवे आहे. फॉग पडल्यामुळे काही थोडं दिसत नाही आहे. समोर एक लेक आहे, ह्या साईडला तुम्ही बघू शकता. इकडे पण थोडी घरं आहेत. आणि आता समोरून आपलं व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला कर्नाला किल्ल्याचं. बघू शकता तुम्ही आम्ही आता पोहोचलो आहेत कर्नाला किल्ल्यामध्ये. आणि हो बघू शकता हा काय कर्नाला किल्ल्याचा टॉप. आणि हा अंगठ्याच्या आकारासारखा दिसतोय. आता तिथं चाललेलो आम्ही. आता एकदम किल्ला क्लिअर झालेला आहे, फॉग गेलेला आहे. आणि आपलं आता इथून चालत वरती जायचं आहे. थोड्यावरती चालून आले तुम्हाला इथे वासुदेव बळवंत फडके यांचा फोटो दिसेल. आणि इथे बाजूला तुम्हाला एक मंदिर आहे. हा मंदिर आहे जय करणी माता प्रसन्न. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर. गडावर पोचल्यावर हा आहे महादरवाजा. जुन्या जमातला दरवाजा आहे. आता हा दगडी पडून खराब झालेला आहे, दगडी खालीच पडलेले आहेत. जो दिसतो तो तुम्हाला मध्ये पायऱ्यांचा पॅच आहे. हा एक किल्ल्याचा महादरवाजा, याच्यातून आपण एंट्री करत आहोत. जाऊया. महादरवाज्यातून आतमध्ये आल्यावर तुम्हाला वरती असं दृश्य दिसेल. आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे. हे काय आहे ते मला पण माहित नाही, पण एक पूर्ण असं हॉल आहे मोठं मोठं. इकडून एक दरवाजा आहे, या साईडून एक दरवाजा आहे. असे दोन दरवाजे आहेत. आणि वरचं छत आहे ते सगळं ढासलेलं आहे. वरती आल्यावर तुम्ही हे बघू शकता माझ्या इथे बाजूला किल्ल्याचे बुरुंज आहेत, पूर्ण ढासळलेले आहे खाली. इथे जशा दोन खिडक्या आहेत, ही एक आहे आणि ही एक आहे. हे खिडक्या दुश्मनांच्या वरती लक्ष ठेवण्यासाठी बनवल्या होत्या. मित्रांनो आता आम्ही वरती पोहोचलो आणि माझ्या बाजूला बघू शकता ही आहे पाण्याची टाकी. खूप सारं पाणी याच्यात. पुढे पण आहेत छोटे छोटे. त्याच्याच बाजूला लागून एक रूम पण आहे, ती आतमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे, तर पाणी खूप आहे. इथे पण एक छोटासा दरवाजा आहे त्या साईडला जाण्यासाठी. कर्नाला किल्ल्यावरती आणि इथे खूप सारी पब्लिक आलेली आहे. आम्ही आता जिथं उभा आहे तिथे हा बुरुंज आहे. हा पूर्ण ढासळलेला आहे बुरुंज. इथून पायरेकरी दुश्मनांच्या वरती लक्ष ठेवत होते. हा किल्ला खूप मोठा आहे, अजून खूप बघायचं आपल्याला. अजून आपल्याला त्या साईडला पण जायचं तिकडे. ह्या किल्ल्याचा इतिहास खूप मोठा आहे.
किल्ल्याच्या वरती आलं तुम्हाला पाण्याच्या टाक्या दिसतील, ढासळलेले बुरुज दिसतील, दरवाजे दिसतील, अनेक काही गोष्टी आहेत तुम्ही बघू शकता वरती आल्यावर. ह्या किल्ल्याचे किल्लेदार आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचे वडील या किल्ल्याचे किल्लेदार होते. पुरंदरच्या तहामध्ये 23 किल्ले देण्यात आले होते. त्या किल्ल्यांमध्ये हा किल्ला पण मुघलांना देण्यात आला होता. पूर्ण गड फिरून झालेला आहे आमचा. गडाची माहिती तुम्हाला मी थोडक्यात सांगितलेली आहे. आम्ही गड उतरायला खाली सुरुवात करत आहोत. तो जाऊया आपण. इथून आता थोडं दूर राहिलेलं आहे आमचं पार्किंग. आता इथून जातो आम्ही पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये गेलं तुम्हाला डायरेक्ट तिथेच भेटतो. फायनली ट्रॅक करून आम्ही आता खाली उतरलेलो आहोत. आता आम्ही आलेलो आहोत पार्किंग गेट जवळ. इथून आता गाडीजवळ जातो आणि मग इथून आम्ही घरी जाण्यासाठी निघत आहोत. जर तुम्ही कर्नाला अभयारण्य, कर्नाला किल्ला फिरायला येत असाल तर मास्क घालून या, कारण की इथे खूप सारे पोलीस आणि होमगार्ड आहेत. ते तुम्हाला अडवतील आणि आतमध्ये जाऊन देणार नाही. आणि कर्नाला किल्ला ट्रॅक करण्याचा अनुभव काही वेगळाच होता आमचा, कारण की पाऊस पडल्यामुळे खूप चिखल झाला होता, चढण्यासाठी खूप त्रास होत होता आणि खूप वेगवेगळा अनुभव आला आम्हाला इथे. हा किल्ला बघायला नक्कीच खूप भारी बघण्यासाठी. जर तुम्ही वरती गेलात तर एकदम भारी तुम्हाला बघण्यासाठी. किल्ल्याचे काही अवशेष बाकी आहेत ते तुम्ही बघू शकता. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो आता आम्ही निघालो घरी जायला आणि वरून ट्रॅक करून आल्यामुळे दमलेलो आहे खूप आणि खूप भूक पण लागलेली आहे. त्याच्यामुळे आता आम्ही ब्रेक घेतलेला आहे. माझ्या बाजूला बघू शकता हा आहे गोल्डन बेल धाबा. आमच्या इथे खूप फेमस आहे हा धाबा आणि खूप स्वस्त पण आहे. इथे रेट खूप कमी आहेत, त्याच्यामुळे इथे खूप सारी पब्लिक असते. आम्ही पण इथेच येतो आणि टेस्ट पण खूप चांगली आहे. आता आम्ही जातो जेवायला आतमध्ये. जेवण झालेलं आता आमचं आणि इथं निघत आहोत आपण आता. घरी आणि ब्लॉगचं एंड करायचं टायमिंग झालेलं आहे. खूप मजा आली कर्नाला ट्रॅक करण्यासाठी. खूप वेगळाच अनुभव होता कर्नाला ट्रॅकचं. जर तुम्हाला या सिरीजमधला कर्नाला किल्ल्याचा दुसरा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. अशा वेगवेगळ्या थरारक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. पुन्हा भेटू नवीन ठिकाणी, नवीन प्रवासामध्ये, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.